आशा रणसोरे किचन या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे। तर आज मी अंडा भजी बनवणार आहे आणि अंड्याची भाजी पण बनवणार आहे। त्यासाठी मी कांदा घेतला, इथं खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतले, टमाटर घेतले, लसूण अद्रक घेतले। तर आपण हे वाटून घेऊया। तर आपलं पातेलं तापलंय, आता आपण तेल टाकून घेऊया। आणि खोबरं अद्रक लसूण कोथिंबीर कुटलेली हे पण टाकून घेऊ आपण। तेल तापले तर आपण 5 मिनिटं मसाला तळून घेऊ आपण तेलामध्ये। तर इथे मी अंडी उकडून घेतली, सोलून घेतली ती। आपण 3 अंड्याची भजी बनवणार आहे आणि 3 अंड्याची भाजी बनवणार आहे। मसाला चांगला तळलाय आपला। त्यासाठी मी मसाला घेतला, इथं हळद घेतली, मटन मसाला घेतलाय, गरम मसाला घेतलाय आणि घरचा मसाला घेतलाय, मिरची पावडर घेतली। तर आपण हे टाकून घेऊया सगळं। हे मसाला आपण 2 मिनिटं तळू चांगला। मसाला आपला तळलाय चांगला, आपण पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये। आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं। आता ह्याला उकळी येऊ देऊ आपण। भाजीला चांगली उकळी आली, आपण त्यात अंडे टाकून देऊ। आता स्लो गॅस करून आपण 2 मिनिटं शिजवून घेऊ। तर आपली अंड्याची भाजी तयार आहे। तर आपण आता पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला। इथे मी आता अंडी घेतल्यात 3, ते आपण एका अंडीची 4 भाग करायचे। अशा आपण 4 भाग करून घेणार आहेत अंड्याचे, एका अंड्याचे। ह्याच्यापासून आपण भजी बनवू। तर आपण सगळे असे चिरून घेऊ अंडे। तर मी अंडे घेतली, कट करून घेतली अंडी। बेसन घेतले मी इथं, बेसन मध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊ। चिमटभर आपण सोडा टाकू खायचा, ओवा टाकू थोडासा। चवीपुरतं मीठ टाकू। नंतर मी लसूण मिरची कुटून घेतलेले आहे, ते पण टाकून घेऊ। कोथिंबीर घेतली थोडीशी, कढीपत्ता घेतलाय 10-12 पानं, ते आपण असे तुकडे करून टाकू।
चला तर आपण आता बेसन पिठाचं बेसन तयार करून घेऊ. बंद कर. आपलं बॅटर तयार आहे बघा. असं केलं, घट्ट जास्त नाही, जास्त पातळ नाही, मिडियम साईजचं केलं. तर आपण आता ह्याच्यात तेल गरम केलेलं टाकू, म्हणजे आपल्या अंडा भजीमध्ये जास्त तेल येणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला तेल टाकायचं त्याच्यात. आपलं तेल पण तापलेलं आहे. तर आपण आता भजी टाकू त्याच्यामध्ये, हातानेच टाकून घेऊ. आपण सगळ्या भजी असं टाकू. उलटून बघू आपण. मस्त फुगले तर तुम्ही पण घरी नक्की करून बघा, खूप छान होतात अंडा भजी. अंडा भजी तयार आहे इथं बघा. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.